गोकुळ सोबत गोकुल. असं आहे की नेहमी पॉलिटिकल इश्यूज घ्यायचे आणि त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजायची. याच्या पलीकडे काय घडतं आहे याचा विचार केला पाहिजे. 2.5 वर्ष ज्यावेळेला तुम्ही महाराष्ट्रामध्ये सत्तेवर असता त्यावेळेला तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर महाराष्ट्राला द्यायला लागतं. शेवटी आम्हाला कोकणचा स्वाभिमान आहे. आम्हाला आमच्या भागाची प्रगती झालेली पाहिजे आणि ती तुम्ही घडवू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. काजूचं धोरण होतं, 2.5 वर्षामध्ये साधी मंजुरी तुम्ही देऊ शकला असता, त्याला हातसुद्धा नाही लावला. कोकणच्या विकासाचं एक प्रमुख माध्यम हे काजू आहे. मग तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष का केलं? कोकणी मनुष्य नेहमी बाळासाहेबांच्या मागे राहिला आणि 2.5 वर्षामध्ये तुम्ही साधी फाईल उघडू शकला नाही. 2.5 वर्षामध्ये कबुलातदार गावकरला तुम्ही स्टे दिला, 2.5 वर्ष त्या ठिकाणी तुम्ही तो उठवला नाही. मग कोकणी माणसांनी तुमच्यावर का राहावं? शेवटी मी विकासाबरोबर राहावं की तुमच्यासारख्या राजकारण करणाऱ्या व्यक्तीबरोबर राहावं हा प्रश्न आहे. मी तुमच्याबद्दल कधी वाईट बोललेलं नाही. तुमच्याबद्दल नेहमी आदर ठेवलेला आहे, आदर आहे आणि तो तसाच राहील. परंतु हे चुकीचं आहे आणि जे तुम्ही बदनामी करता लोकांची, काय पुरावे आहेत तुमच्याकडे? कोणी घेतलेत पैसे? कोणाला म्हणता खोके? कोणाला म्हणता गद्दार? मी तुमच्याकडे आलो होतो ही वस्तुस्थिती आहे की नाही? मी तुम्हाला सांगायला आलो होतो की आजसुद्धा आपण शिंदेसाहेबांना बोलवून घेऊया, काय गैरसमज असतील दूर करूया आणि आपण मूळ विचारधारेबरोबर राहूया. तुम्ही मूळ विचारधारेबरोबर राहायला तुम्ही स्वतः तयार होता. मग आता काय बिघडलं? नेमकं तुम्ही केलं तर ते बरोबर आणि दुसऱ्यांनी केलं तर ते चूक, अशी भूमिका कृपया ठेवू नका. शिवसैनिकांना खरं काय ते सांगा. खरं काय घडलं महाराष्ट्रामध्ये की तुम्ही जाणार होता BJP बरोबर. कदाचित पवारसाहेबांच्या प्रेशरखाली तुम्ही जाऊ शकला नाही, पण ती वस्तुस्थिती सांगा. आम्हाला बदनाम विनाकारण करू नका. आणि जे काय आहे आजसुद्धा तुम्हाला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उघड अपमान होतो आहे काँग्रेसमध्ये. तुम्ही त्याची उत्तरं देऊ शकत नाही. आम्हाला कल्पना आहे की तुमची काही अडचण असेल, परंतु मग तुम्ही मुद्द्यांवर बोला ना. महाराष्ट्राच्या विकासाबद्दल बोला, महाराष्ट्राच्या विकासासाठी तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल बोला. की मोदींनी दिलेली लस आपण सगळ्यांपर्यंत पोचली इथपर्यंतच ते मर्यादित राहील, ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. शेवटी काही काळ करोनामध्ये गेला, पण त्यापूर्वीच्या काळामध्ये काय होतं ह्याचासुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ज्या प्रकारे आदित्यजी बोलतात, ज्या प्रकारे आरोप केले जातात, याने दुसरा एखादा जर कमजोर मनुष्य असेल तो आत्महत्या करू शकतो. शेवटी माणसाची तत्त्वं असतात, तत्त्वासाठी मनुष्य भांडत असतो. ती तत्त्वं जर तुम्ही बाजूला ठेवली, आज तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, तुम्ही नाही म्हणून सांगता. तुमच्या आजूबाजूला कोण माणसं आहेत? विचार करा ना. हिंदुत्व ही एक विचारधारा आहे. हिंदुत्व हा धर्म नाही. हिंदुस्थानमध्ये राहतो तो हिंदू, ही व्याख्या बाळासाहेबांनी केलेली आहे. आणि मग हिंदुस्थानच्या भूमीशी जो एकनिष्ठ आहे तो हिंदू आणि जो एकनिष्ठ नाही तो हिंदू नाही, हीच बाळासाहेबांची व्याख्या होती. ती व्याख्या घेऊन तुम्हाला स्वतः पुढे चालायला लागेल. परंतु हे करत असताना भारताचं कल्चर, भारताचं हिंदुत्वाचं एक वेगळं असं एक कल्चर राहिलेलं आहे, जे जगासमोर गेलं. योगाच्या निमित्ताने गेलं, भारतीय विचारसरणीच्या बद्दलचं गेलं, भारतातल्या शांततेबद्दल गेलं, म्हणून जगभरामध्ये भारताला मान मिळायला लागला. आज आपली मुलं परदेशामध्ये पाहिजेत अशी परदेशातली लोकं म्हणायला लागली. मग तो रोजगार निर्माण झाला. तो रोजगार कोणी निर्माण केला? मोदीजींच्या विचारामुळे झाला ना तो. आज महाराष्ट्राने जर्मनीबरोबर करार केला 4 लाख मॅनपॉवर पुरवण्याचा. कशा रीतीने झाला आहे तो करार? कारण ही जी आपलं हिंदुत्वाची विचारसरणी आहे, हे भारताचं जे कल्चर आहे हे जगासमोर गेलं आणि म्हणून अनेक देशांनी आपल्याबरोबर करार केले. ते इंडस्ट्रीच्या संदर्भातले असतील, ते मॅनपॉवरच्या संदर्भातले असतील आणि सर्वात तरुण देश आहे. आपण आपल्या युवकांना शिकवलं पाहिजे कशा रीतीने परदेशामध्ये काम करायचं, त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत. आज तुम्ही काय करताय? आज तुम्ही केवळ बदनामी करत फिरताय आणि म्हणून हे चुकीचं आहे. ज्याला तुम्ही येऊन जाल त्यावेळेला मलासुद्धा एक मार्ग मोकळा होईल की काय महाराष्ट्रामध्ये घडलं, काय शिवसेनेमध्ये घडलं, ह्याचं एक त्रयस्थ म्हणून ह्याचं ॲनालिसिस करण्याचं. कारण मी काय वारंवार तुमचे शिवसैनिक म्हणतात पक्ष बदलले, किती वेळा पक्ष बदलले? तुम्ही ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. काँग्रेसमध्ये फूट झाली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही महाराष्ट्रामध्ये 2 पक्ष झाले. त्याच्यामध्ये कुठल्या पक्षावर राहावं हा ऑप्शन ज्या त्या माणसाचा होता, त्याला पक्ष बदलणं म्हणत नाही. शिवसेनेमध्ये वैचारिक फूट झाली आणि मी बाहेर कसा पडलो? मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन बाहेर पडलेलो होतं आणि मग मी कुठे जावं हा ऑप्शन माझ्याकडे होता.
मी भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकलो असतो. बाळासाहेबांच्या विचारामुळे मी शिवसेनेबरोबर आलो आणि शिवसेनेमध्ये फूट पडली तर तुमच्याबरोबर राहावं की एकनाथ शिंदेजींच्या बरोबर राहावं हा ऑप्शन ज्यावेळेला होता त्यावेळेला मी तुमच्याकडे येऊन त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला. शेवटी वापरा आणि फेकून द्या ही तुमची नीती आहे आणि ती नीती योग्य नाही. कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, तो जनतेमध्ये काम करून मोठा झालेला असतो. त्याने मी तुमच्या पक्षामध्ये येण्यापूर्वीसुद्धा आमदार होतो, पक्षामध्ये आल्यानंतरसुद्धा आमदार आहे आणि जनतेने मला पाठिंबा दिला तर पुढेसुद्धा मी आमदार राहीन. परंतु आमदार होणं हे एकमेव उद्दिष्ट नाही. मी जनतेसाठी जे काम केलं आहे, कोकणच्या विकासासाठी जे काम केलेलं आहे, कोकणच्या विकासाला नवीन गती देण्याचं काम हे घडणार आहे. जे आज जर्मनीला मुलं जाणार आहेत तो सगळा करार मी केलेला आहे. आम्हाला एवढी आपुलकी असते आपल्या मुलांच्याबद्दल, मुंबईबद्दल एवढी आस्था असते, तिथल्या कोळीवाड्यांच्याबद्दल एवढी आस्था असते, तिथल्या गरीब लोक जी अनेक वर्ष चाळीमध्ये राहतात त्यांच्याबद्दल एवढी आस्था असते, म्हाडामध्ये राहणाऱ्या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांची आस्था असते. कारण त्याच्यातली 30-40-50% लोकं कोकणातली आहेत, माझ्या महाराष्ट्रातली आहेत, ती मराठी माणसं आहेत. तुम्ही त्यांना सोडून दिलं, आम्ही नाही सोडून दिलं. आणि म्हणून राजकारणाबरोबर राजकारण असतं, चुकीचं राजकारण आणि माझ्याबरोबर राहणार नाही त्याला मी संपवणार असं करू नका. सगळ्यांना चांगली वागणूक द्या. राणे आणि मी एका विकासाच्या अजेंड्यावर एकत्र आलेलो आहे. त्याच्यामुळे राणेसाहेबांकडे आज जे डिपार्टमेंट आहे त्यांनी कोकणचा कायापालट होऊ शकतो. ते मनापासून कोकणी माणसासाठी काम करतायत. ह्याच्या वेळेला कोकणी अस्मितेचा हा प्रश्न आहे. तुम्ही कधी कोकणाकडे बघितलं नाही. आम्हाला आमच्या अस्मितेची दखल आम्हाला घ्यायला लागेल. आमच्याकडे पर्यटन आहे. काय केलं? तुमचे पुत्र पर्यटन मंत्री होते 2.5 वर्ष. काय केलं कोकणासाठी? सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. काय केलं पर्यटन जिल्ह्यासाठी? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.